Welcome to Guruvarya of the Academy. Learn everything in simple way. Let's start today's session. Guides. Hello guys, how are you? I hope you will be fine. Guys, आज आपण 17 चॅप्टरचा म्हणजेच मॅन मेड मटेरियल्स या चॅप्टरचा एक्सरसाइज पाहणार आहोत. तर आता आपण आपल्या एक्सरसाइजला सुरुवात करूया. क्वेश्चन नंबर फर्स्ट, ट्राय टू फाइंड इट. म्हणजेच इथे आपल्याला फिल इन द ब्लँक्स करायचे आहेत, पण ते आपल्याला वेगळ्या पद्धतीने दिले गेले आहेत, त्यामुळे आपल्याला ट्राय टू फाइंड इट असं म्हटलं गेलं आहे. याचं उत्तर आहे फर्स्ट आहे ए, प्लास्टिक शोज डॅश डॅश प्रॉपर्टी हेन्स इट कॅन बी मोल्डेड टू एनी शेप, आणि याचा आन्सर आहे प्लास्टिसिटी. बी आहे मोटार कार्स आर कोटेड विथ ऑटोमोटिव्ह पेंट. सी आहे थर्मोकोल मेल्ट्स ॲट मोर दॅन 100 डिग्री सेंटीग्रेड. त्यानंतरचं आहे अल्कली सिलिकेट ग्लास डिझॉल्व्स इन वॉटर. इथे आपला पहिला प्रश्न संपतो. आता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे वळूया. दुसरा प्रश्न आहे हु इज माय पार्टनर. माझा सोबती कोण आहे, म्हणजे माझा जोडीदार कोण आहे. म्हणजेच इथे आपल्याला जोड्या लावायच्या आहेत. कॉलम ए आणि कॉलम बी यांच्यामधल्या योग्य त्या जोड्या इथे आपल्याला जुळवायच्या आहेत, आणि याचं उत्तर आहे ए, लीड ग्लास इलेक्ट्रिक बल्ब, बकेलाइट इलेक्ट्रिक स्विच, थर्मोकॉल प्लेट्स, ऑप्टिक ग्लास लेन्स, पॉलीपोरिफिलिन मॅट्रेसेस. इथे आपल्या जोड्या लावण्याचा जो काही दुसरा प्रश्न होता तो संपतो. आता आपण तिसऱ्या प्रश्नाकडे वळूया. तिसरा प्रश्न आहे आन्सर द फॉलोइंग. म्हणजेच खालील प्रश्नांची उत्तरे द्या. त्यातील पहिला आहे ए, थर्मोकॉल इज प्रोड्युस्ड फ्रॉम विच मटेरियल. थर्मोकॉल हा कोणत्या साधनांपासून किंवा साहित्यापासून बनवला जातो, आणि याचं उत्तर आहे थर्मोकॉल इज प्रोड्युस्ड फ्रॉम कॉम्प्लेक्स मटेरियल कॉल्ड polystyrene. It transforms into liquid state on heating at more than 100 degrees centigrade and returns to solid state on cooling. थर्मोकॉल हा एका कॉम्प्लेक्स मटेरियल पासून बनलेला असतो, ज्याचं नाव आहे पॉलिस्टिरीन. आणि हा जो काही पॉलिस्टिरीन असतो तो लिक्विड स्टेट मध्ये आढळतो, आणि त्याला गरम केल्यानंतर 100 डिग्री सेंटीग्रेड पेक्षा जास्त हीटला त्याला बॉईल केल्यानंतर त्याचं कूलिंग केल्यानंतर तो सॉलिड स्टेट मध्ये आपल्याला थर्मोकॉलच्या फॉर्म मध्ये पाहायला भेटतो. नेक्स्ट आहे बी, राईट युजेस ऑफ पीव्हीसी. पीव्हीसी म्हणजे काय? पॉलिव्हिनिल क्लोराइड. तर पॉलिव्हिनिल क्लोराइडचे युजेस इथे आपल्याला लिहायचे आहेत. फर्स्ट यूज आहे इट इज युज्ड फॉर मेकिंग बॉटल्स. सेकंड, इट इज युज्ड फॉर मेकिंग मटेरियल्स ऑफ पाइप्स. इट इज युज्ड फॉर मेकिंग हँडबॅग्स. It is used for making electric cable insulations. It is used for making high quality furniture. It is used for making ropes. It is used for making toys. It is used for making raincoat. इथे आपला जो काही बी PVC चा क्वेश्चन होता तो संपतो. आपण आता सी क्वेश्चन पाहूया. सी आहे राईट द नॅचरल और मॅन मेड रॉ मटेरियल ऑफ द फॉलोइंग आयटम्स. तर इथे आपल्याला काही आयटम्स दिले गेले आहेत, तर ते कोणत्या नॅचरल किंवा मॅनमेड मटेरियल्स पासून बनलेले आहेत ते इथे आपल्याला लिहायचे आहे. इथे देखील तुम्हाला दोन कॉलम्स बनवावे लागतील. फर्स्ट कॉलम मध्ये आपण सबस्टन्सेस लिहिणार आहोत, तर सेकंड कॉलम मध्ये आपण ते सबस्टन्सेस कोणत्या मटेरियल पासून बनवले गेले आहेत ते लिहिणार आहोत. फर्स्ट सबस्टन्स आहे मॅट्रेस प्लास्टिसिटी. तर याच्यामध्ये थर्मोप्लास्टिक म्हणजेच पॉलिपेरिफिलिन हा जो काही सबस्टन्स आहे तो वापरला जातो. बिकर बनवण्यासाठी सिलिका ग्लास वापरला जातो. त्यानंतर आहे बँगल, बांगड्या बनवण्यासाठी गोल्ड, सिल्वर, प्लॅटिनम, ग्लास, वूड, प्लास्टिक इत्यादी मटेरियल्स किंवा जे काही वेगवेगळे मटेरियल्स आहेत ते वापरले जातात. चेअर ही थर्मोप्लास्टिक या सबस्टन्स पासून बनवली जाते. गनी बॅग म्हणजे जे काही आपले पोते असतात, गोनपट आपण त्याला म्हणतो, ते गनी बॅग्स हेशियन बर्लप फॉर्म्ड फ्रॉम ज्यूट, तागापासून जे काही वेगवेगळे धागे मिळतात त्यापासून ह्या गनी बॅग्स बनवल्या जातात. ब्रूम, प्लास्टिक, कॉर्नहर्स, नाईफ म्हणजे चाकू किंवा सुरी, कार्बन स्टील, स्टेनलेस स्टील, कोबाल्ट अँड टिटॅनियम आयॉन्स, पेन, ब्रास विच इज अन अलॉय ऑफ कॉपर अँड झिंक. नेक्स्ट आहे डी, which are the main integrates of glass. ग्लासचे मेन इंटिग्रेट्स, ग्लास बनवताना कोणत्या साहित्याचा वापर प्रामुख्याने केला जातो
ह्या प्रश्नामध्ये इथे आपल्याला लिहायचं आहे. आणि याचं उत्तर आहे sand or silica, sodium carbonate, lime or calcium oxide, other additives, lead glass, mixture of sand, soda, limestone and lead oxide. सिलिका ग्लास बनवण्यासाठी काय वापरलं जातं? युजिंग सिलिका ओनली. बोरोसिलिकेट, मिक्सचर ऑफ सँड, सोडा, बोरिक ऍसिड, अल्युमिनियम ऑक्साइड. अल्कली सिलिकेट ग्लास, मिक्सचर ऑफ सँड, सोडा. Optical glass, mixture of sand, soda, limestone, barium oxide and boron. This changes the thermal and electrical properties of the glass and is used to make Pyrex glassware which can withstand extremes of heat and cold. Next question आहे E. How the plastic is produced? कशा पद्धतीने प्लास्टिक हा निर्माण केला जातो? आणि याचं उत्तर आहे Plastics are derived from natural organic material such as cellulose, coal, natural gas, salt and crude oil. हे जे काही प्लास्टिक असतं ते नॅचरल आणि ऑर्गॅनिक मटेरियल पासून बनलेलं आपल्याला पाहायला मिळतं. तर त्यामध्ये कोणते कोणते सबस्टन्सेस येतात? सेल्युलोज असेल, कोल असेल, नॅचरल गॅस, तशाच पद्धतीने साल्ट असेल, क्रूड ऑइल असेल. Crude oil is a complex mixture of thousands of compounds. The production of plastic begins with the distillation of crude oil in an oil refinery. तर प्लास्टिक प्रोडक्शनचं काम ऑइल रिफायनरीच्या ठिकाणी सुरुवात होतं. This separates the heavy crude oil into groups of lighter components. आणि या प्रोसेसमध्ये काय केलं जातं? जे काही क्रूड ऑइल मधले लाइटर कंपोनेंट्स आहेत ज्यांना आपण फ्रॅक्शन्स म्हणतो त्यांना सेपरेट केलं जातं. Each fraction is a mixture of hydrocarbon chains which differ in terms of the size and structure of their molecules. पण ते जे काही फ्रॅक्शन्स असतात त्याची साईज आणि स्ट्रक्चर हे वेगवेगळं असतं. Two main processes are used to produce plastic. प्लास्टिक निर्माण करण्यासाठी प्रामुख्याने दोन महत्त्वाच्या प्रक्रिया वापरल्या जातात. पहिली आहे पॉलिमरायझेशन आणि दुसरी आहे पॉलीकंडेन्सेशन. इन अ पॉलिमरायझेशन रिएक्शन monomers such as ethylene and propylene are linked together to form long polymer chains. In a polykondensation reaction, different monomer units are linked together to form long polymer chain. Each polymer has its own properties, structure and size depending on the nature of monomer. Different quality plastics are produced. There are many different types of plastics and they can be grouped into two main polymer families. First आहे thermoplastics which soften on the heating and then harden again on cooling. And next thermosites which never soften once they have been molded. तर जे काही प्लास्टिक बनवण्याच्या दोन प्रोसेस आहेत तर त्या प्रोसेसमध्ये कशा पद्धतीने त्या बनवल्या जातात हे इथे आपण एक्सप्लेन केलेलं आहे. तर आता आपण नेक्स्ट क्वेश्चन कडे म्हणजेच क्वेश्चन नंबर 4 कडे बोलूया. क्वेश्चन नंबर 4 आहे डिस्टिंग्विश बिटवीन, म्हणजेच इथे आपल्याला फरक स्पष्ट करायचा आहे. पहिला फरक स्पष्ट आपल्याला मॅनमेड मटेरियल्स आणि नॅचरल मटेरियल्स यांच्यामध्ये करायचा आहे. तर आपण आता नॅचरल मटेरियल्स आणि मॅनमेड मटेरियल्स या दोघांमधला फरक पाहूया. फर्स्ट पॉइंट फ्रॉम द नॅचरल मटेरियल्स इज natural materials are those materials which occur in nature by its own. जे काही नॅचरल मटेरियल्स असतात ते निसर्गतः आढळत असतात. तर या उलट मॅनमेड मटेरियल्स आर अ टाइप ऑफ मटेरियल दॅट डझंट ऑकर नॅचरली अँड इज मेड बाय ह्युमन्स. जे काही मॅनमेड मटेरियल्स असतात ते निसर्गतः आढळत नाही तर ते ह्युमन्समुळे आढळत असतात. दे आर बोथ रिन्युएबल अँड नॉन रिन्युएबल इन नेचर. तर जे काही नॅचरल मटेरियल्स आहेत ते रिन्युएबल आणि नॉन रिन्युएबल असतात. तर या उलट मॅनमेड मटेरियल्स आर नॉन रिन्युएबल इन नेचर. नॅचरल मटेरियल्स हेल्प इन इकॉनॉमिक डेव्हलपमेंट ऑफ पीपल. तर मॅनमेड मटेरियल्स हेल्प इन इकॉनॉमिक ॲज वेल एज सोशल डेव्हलपमेंट. नेक्स्ट पॉइंट, नॅचरल मटेरियल्स आर इको फ्रेंडली. Man-made materials are not environmental friendly or eco-friendly. Natural materials are not manufactured in factories.
Man-made materials are manufactured in factories. नॅचरल मटेरियल्सचे एक्झाम्पल्स आहेत वूड, ग्लास, प्लास्टिक, थ्रेड, सॉइल, मेटल्स, रबर एक्सेट्रा. तर मॅनमेड मटेरियल्सचे एक्झाम्पल्स आहेत ग्लास, प्लास्टिक, आर्टिफिशियल थ्रेड, थर्मोकॉल एक्सेट्रा. नेक्स्ट आपल्याला डिफरन्सिएशन थर्मोप्लास्टिक आणि थर्मोसेटिंग प्लास्टिक यांच्यामध्ये करायचं आहे. फर्स्ट ऑफ ऑल आपण थर्मोप्लास्टिक पॉलिमर याच्याबद्दलची माहिती पाहणार आहोत. These are formed by addition polymerisation, generally more expensive than thermosetting. Monomer used in these is generally functional, aesthetically superior finishes. They are long chain linear polymer and negligible crosslinks. Less resistant to high temperatures. They have low molecular weight. They are soft weak brittle, highly recyclable. They can be softened and reshaped and reused. High impact resistant, remounting, rechasping capabilities, eco-friendly manufacturing आणि त्याचे एक्झाम्पल आहेत पॉलिथिन, पॉलिस्ट्रीन, PVC, PVA एक्सेट्रा. तशाच पद्धतीने आपण आता थर्मोप्लास्टिक पॉलिमर्सचे पॉइंट पाहिले. तशाच पद्धतीने आपण थर्मोसेटिंग पॉलिमर्सचे पॉइंट आता पाहूयात. These are formed by condensation polymerization, generally less expensive than thermoplastic polymers. Polymers are used in these reactions are generally functional, aesthetically lower finishes. They are short chain linear polymer with negligible crosslinks, high resistance to high temperatures, high molecular weight. They are hard, strong, not highly recyclable. They cannot be softened and reshaped and reused. There is no high impact resistance. There is no remounting, reshaping capabilities. Not eco-friendly manufacturing. तर अशा पद्धतीने जी काही थर्मोसेटिंग प्लास्टिक आहे त्याच्याबद्दलचे पॉइंट्स आपण पाहिलेले आहेत आणि आपला चौथा प्रश्न आपण संपवलेला आहे. आता आपण पाचव्या प्रश्नाकडे वळूया. पाचवा प्रश्न आहे आन्सर द फॉलोइंग इन युअर ओन वर्ड्स. खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या स्वतःच्या शब्दांमध्ये लिहा. त्यातील एक क्वेश्चन आहे एक्सप्लेन द इफेक्ट ऑफ फॉलोइंग मटेरियल्स ऑन एन्व्हायरमेंट अँड ह्युमन हेल्थ. खालील गोष्टींचा, खालील साहित्याचा परिणाम पर्यावरणावरती आणि मनुष्याच्या आरोग्यावरती कशा पद्धतीने होतो हे इथे आपल्याला स्पष्ट करावयाचे आहे. फर्स्ट आहे प्लास्टिक. मग प्लास्टिकचे कोणते कोणते इफेक्ट्स आहेत? हेल्थ प्रॉब्लेम आपण फर्स्ट ऑफ ऑल पाहूया. द मॅन्युफॅक्चर ऑफ प्लास्टिक ॲज वेल ॲज इट्स डिस्ट्रक्शन बाय incineration pollutes air, land and water and exposes workers to toxic chemicals including carcinogenic. It is poisonous in nature. Second one, that is land pollution. Plastic packing, especially plastic bag, is a significant source to landfill waste. It just sits and accumulates in landfills or pollutes the environment. Plastics have become a municipal waste nightmare, prompting local governments all over the world to implement plastic black and increasingly polystyrene styrofoam bans. नेक्स्ट आहे प्लास्टिकमुळे वॉटर पोल्युशन कशा पद्धतीने होतं आपण आता पाहूया. प्लास्टिक इज नॉन बायोडिग्रेडेबल. इट चोक द सीवेज सिस्टीम and creating problems for local bodies like danger of life, waterborne diseases, etc. Danger to aquatic species and land animals. It is regularly eaten by numerous marine and land animals to fatal consequences. Synthetic plastic is non-biodegradable. It creates digestive problem for all living organisms. It upsets food chain. It disturbs the food chain, which may affect the ecological balance. Other factors, plastic pollution may not even be visible to the naked eye, as research is showing that microscopic plastic particles are present in the air at various locations throughout the world and in all major oceans. Plastic is now ubiquitous in
or terrestrial, aquatic and airborne environments, that's it's everywhere. तर प्लास्टिकचा मानवी आरोग्यावरती, जमिनीवरती, पाण्यामध्ये आणि वेगवेगळ्या फॅक्टरवरती कशा पद्धतीने परिणाम होतो यामध्ये आपण एक्सप्लेन केलेला आहे. तर नेक्स्ट इफेक्ट आपल्याला ग्लासचे पाहिजे आहेत. ज्या पद्धतीने आपण प्लास्टिकचे इफेक्ट्स पाहिले तशाच पद्धतीने आपण ग्लासचे इफेक्ट पाहणार आहोत. आणि याचं उत्तर आहे, ड्युरिंग प्रोडक्शन ऑफ ग्लास मिक्सचर नीड्स टू बी हीटेड ॲट व्हेरी हाय टेम्परेचर which will result in evolution of greenhouse gases like sulfur dioxide, nitrogen oxide, carbon dioxide. तर वेगवेगळे ग्लासचं प्रोडक्शन करताना ते खूप मोठ्या प्रमाणावर टेम्परेचर महत्त्वाचं असतं, गरजेचं असतं आणि त्या टेम्परेचरवरती देखील त्या मिक्सचरला हीट केलं जातं. आणि याचा परिणाम म्हणून काय होतं, तर जे काही ग्रीन हाऊस इफेक्ट आहे त्यामध्ये जे काही गॅसेस इव्हॉल्व्ह आहेत ते गॅसेस हायली इव्हॉल्व्ह व्हायला सुरुवात होते. The combustion of natural gas, fuel oil and the decomposition of raw materials during the melting lead to the emission of CO2. This is the only greenhouse gas emitted during the production of glass and finally leads to the cause of greenhouse effect. Second, nitrogen oxides means NO2 due to high melting temperatures and in some cases due to decompositions of nitrogen compounds contribute to acidification. तर वातावरणामध्ये हे जे काही वेगवेगळे ग्रीन हाऊस इफेक्टमुळे निर्माण होणारे गॅसेस आहेत यांचं इव्होल्युशन झाल्यामुळे जमिनीवरती कशा पद्धतीने परिणाम होतात किंवा त्यांचे इमिशन झाल्यामुळे कशा पद्धतीने ऑक्सिजन लेवल कमी होऊन प्लांट्सवरती त्याचे परिणाम होतात हे आपण या 2 पॉइंट्समध्ये पाहिलेलं आहे. नेक्स्ट पॉइंट आहे, ग्लासेस इज नॉन बायोडिग्रेडेबल बिकॉज इट इज photolysis resistance. Glasses don't degrade naturally in the environment, hence glasses is burnt to reduce the waste, but incineраting glasses is more harmful. आपण नॅचरली काचेला नष्ट करू शकत नाही कारण ते नॉन बायोडिग्रेडेबल आहे. आपण बऱ्याच वेळेला काच जाळतो पण त्यापासून देखील त्याचे विपरीत परिणाम आपल्या वातावरणावरती पडत असतात. Evaporation from the molten glass and raw materials can causes release of particles in the atmosphere. जे काही वेगवेगळे मोल्टन ग्लास किंवा रॉ मटेरियल्स आहेत त्यांचे इव्हॅपोरेशन झाल्यानंतर वेगवेगळे पार्टिकल्स हे आपल्या वातावरणामध्ये मिसळले जातात. सल्फर ऑक्साईड म्हणजे SO2 फ्रॉम द फ्युअल or from decomposition of sulphate in the batch materials can contribute to acidification and formation of smog. वेगवेगळ्या प्रकारच्या वायूचं मिश्रण होऊन त्याचं ऍसिडिफिकेशन होऊन स्मॉगचं फॉर्मेशन देखील होतं. ग्लास इज नॉन डिग्रेडेबल. If pieces of broken glass material flow into water body, it may affect the ecosystem. जे काही वॉटर इकोसिस्टीम असेल त्याला अफेक्ट करण्याचं काम हे ब्रोकन ग्लासचे पीसेस करतील. Sometime drainage system may be blocked due to aggregation of broken parts of glasses. बऱ्याच वेळेला जे काही ड्रेनेज सिस्टीम असतात, जे काही नाल्या असतात त्याच्यामध्ये छोटे छोटे पार्टिकल्स अडकल्यामुळे देखील ते ब्लॉक होण्याची शक्यता असते. नेक्स्ट आहे थर्मोकॉल. मग थर्मोकॉलचा इफेक्ट कशा पद्धतीने आहे आपण आता पाहूया. फर्स्ट, इट इज कार्सिनोजन. सम रिसर्च on cancer has showed that styrene may contain carcinogen and increases the risk of cancer in humans and can cause lymphoma and leukemia cancer upon prolonged exposure. कार्सिओजिन ही आपल्या बॉडीमध्ये प्रेझेंट असलेली एक जीन असते ज्यामुळे कॅन्सर होण्याचे चान्सेस हे दिवसेंदिवस वाढत असतात. तर एका संशोधनानुसार थर्मोकॉलला जर आपण जाळलो तर त्याच्या ती जी काही एअर बर्निंग पासून तयार होत असते त्यापासून लिम्फोमा आणि ल्युकेमिया यासारखे भयंकर असे कॅन्सर होण्याची शक्यता असते. सेकंड, इट इज नॉन बायोडिग्रेडेबल. थर्मोकॉल हा नॉन बायोडिग्रेडेबल आहे. थर्मोकॉल इज नॉन बायोडिग्रेडेबल बिकॉज इट इज photolysis resistance. Thermocol needs a very long time to degrade naturally in the environment. Hence, thermocol is burnt to reduce the waste, but in
incinerating thermocol is more harmful. नेक्स्ट पॉइंट आहे थर्ड, इट कंटॅमिनेट्स द फूड अँड ड्रिंक्स. जो काही थर्मोकोल असतो तो अन्नाला आणि जे काही ड्रिंक्स असतात त्यांना दूषित बनवण्याचं काम करतो. इवन दो फूड अँड ड्रिंक्स आर सर्व्ड ऑन थर्मोकोल प्लेट्स अँड कप्स, these actually contaminate the food and beverages and affect the health and the reproductive system of the humans. When food are reheated while they are still in thermocol container, the harmful effect of humans health are seen. जे काही आपण थर्मोकोलच्या डिशेसमध्ये प्लेट्समध्ये जेवण करतो त्यामुळे देखील ह्युमनच्या रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमवरती त्याचा परिणाम आपल्याला पाहायला भेटतो. It affects the health of workers who work in thermocol manufacturing plants. जे काही थर्मोकोल मॅन्युफॅक्चरिंगचे प्लांट्स आहेत त्याच्यामध्ये काम करणारे जे काही कामगार आहेत त्यांच्या देखील आरोग्यावरती याचे भीषण परिणाम आपल्याला पाहायला भेटतात. Thermocol, more particularly styrene, adversely affect the health of the workers in the thermocol manufacturing units. The workers working for a prolonged period complain of eye, skin and respiratory tract irritation as well as gastrointestinal complications. Thermocol plant workers also complain of problems in liver, kidneys, respiratory and nervous systems. It has been found responsible for natural abortions in pregnant women. Exposure to liquid styrene can result in burns. फिफ्थ आहे रिप्लीट विथ पोल्युटंट्स. थर्मोकोल कंपनीमध्ये काम करणारे जे काही वर्कर्स असतात त्यांच्या आरोग्यावरती खूप मोठा असा परिणाम या स्टिरीन या पदार्थामुळे होत असतो. तर त्यांच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रेस्पिरेटरी डिसीज असतील, कॅन्सर असतील यांसारखे आजार आपल्याला पाहायला भेटत असतात. आणि हा जो काही थर्मोकोल आहे तो एन्व्हायरमेंटमध्ये असलेल्या पोल्युटंट सोबत रिपेल होऊन त्याची रिॲक्शन होऊन दुसरा हार्मफुल पदार्थ बनवण्याचं काम देखील करत असतो. Some of these pollutants include first, hydrofluorocarbon, one of the major contributors to global warming. The use of hydrofluorocarbon has been curtailed. However, it is still in use although it is increasingly replaced by patina and carbon dioxide in the production of thermocol. Next आहे benzene. Benzene is one of the major carcinogens and has been found to cause severe leukemia concerns in patients. Dioxins are responsible for problems found in hormonal changes and immune level and also affect the development of fetus. Next question आहे B. Which measures will you arrange to minimize the environmental problems arising due to non-degradable plastic? जे काही नॉन डिग्रेडेबल प्लास्टिक आहे त्यामुळे ज्या काही प्रॉब्लेम्सना आपल्याला फेस करावं लागतं तर त्या प्रॉब्लेम्स कमी करण्यासाठी तुम्ही कोणते कोणते उपाय कराल? आणि याचा आन्सर आहे मेजर्स विल यू अरेंज टू मिनिमाइज द एन्व्हायरमेंटल प्रॉब्लेम्स अरायझिंग ड्यू टू नॉन डिग्रेडेबल प्लास्टिक आर ॲज फॉलोज. तर त्याच्यावरची जे उपाय आहेत, पहिला उपाय आहे वी मस्ट रिड्यूस अवर प्लास्टिक डिपेंडन्सी. आपण जो काही प्लास्टिक वरती डिपेंड आहोत प्रत्येक गोष्टीसाठी ती आपली डिपेंडन्सी आपण कमी केली पाहिजे. वी यूज अन इनक्रेडिबल क्वांटिटी ऑफ सिंगल यूज प्लास्टिक आयटम्स सच ॲज स्ट्रॉ, प्लास्टिक बॅग्स, packaging plastic cups, plates and cutlery. We must put an end to it. An increasing number of countries have now imposed a ban on disposable plastics and plastic bags or established concrete targets for reducing plastic consumption and waste. ज्या वेगवेगळ्या गोष्टींमध्ये आपण प्लास्टिक वापरतो त्याच्यामध्ये आपण कमीत कमी वापर केला पाहिजे. सेकंड, increases fees and taxes on polluting plastics. जे काही प्रदूषण निर्माण करणारं प्लास्टिक असतं त्याच्यावरती वेगवेगळे टॅक्सेस, फीस आपण वाढवली पाहिजे. Most of the plastics used today are produced from oil and are a source of both climate emission and pollution. Governments need to investigate and implement a tax or fee on polluting plastics. The fees must be changed to so that recycled plastic becomes cheaper than fossil. तर प्लास्टिक
प्लास्टिकचे जे काही इफेक्ट्स आहेत यावरून ते किती मोठ्या प्रमाणामध्ये पोल्युशन निर्माण करतात याची गंभीरता लक्षात घेऊन गव्हर्नमेंटने पोल्युशन निर्माण करणाऱ्या प्लास्टिक वरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये चार्जेस टॅक्सेस आकारले पाहिजेत. नेक्स्ट आहे थर्ड, इन्क्रीज द वेस्ट मॅनेजमेंट वेअर द प्रॉब्लेम इज ग्रेटेस्ट. जिथे वेस्ट मॅनेजमेंटचा जो काही प्रॉब्लेम आहे तो जास्त आहे त्या ठिकाणी तिथे ती प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. द बल्क ऑफ प्लास्टिक वेस्ट बिकम्स फ्रॉम डेव्हलपिंग कंट्रीज. रॅपिड पॉप्युलेशन ग्रोथ अँड स्वेलिंग मिडल class means the consumption of plastic is increasing faster than the capacity to handle the plastic waste, and therefore much of the excess ends up in the sea. Lastly, to develop waste management and recycling infrastructure. त्यानंतरचा फोर्थ पॉइंट आहे इन्क्रीज द मॅपिंग, सर्व्हिलन्स अँड रिसर्च. कशा पद्धतीने प्लास्टिकचा वापर आपण कमीत कमी करू शकतो यावरती संशोधन केलं पाहिजे. There is still much we do not know about the plastic problem. Researchers estimate that more than 70% of the plastic end up on the seafloor. Over time, it breaks down into teeny particles. But we do not know what happens to this material or how to get rid of it. The efforts to map and monitor as well as conduct research on the negative effects must be strengthened. तर जे काही प्लास्टिक आहे यावरती संशोधन करत आहेत तर त्यांच्या संशोधनामध्ये त्यांना आढळलेलं आहे की 70% पेक्षा जास्त प्लास्टिक हे समुद्र तळाशीच गेलेलं आहे. पण त्यानंतर त्याच्यावरती कोणत्या प्रक्रिया होतात, ते प्लास्टिक कुठे जातं याचा मात्र शोध अद्याप चालू आहे. नेक्स्ट पॉइंट आहे फिफ्थ, स्टॉप द फ्लो ऑफ प्लास्टिक वेस्ट इन टू द सी. समुद्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्लास्टिक वेस्ट हे टाकलं जातं तर तो जो काही फ्लो आहे तो स्टॉप करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. द प्लास्टिक इन द ओशियन इज सस्पेक्टेड टू कम फ्रॉम ॲक्टिव्हिटीज अँड इंडस्ट्री ऑन लँड. दिस कॅन इन्क्लूड एव्हरीथिंग फ्रॉम कार टायर्स, टेक्निकल स्पोर्ट्स इक्विपमेंट अँड फ्लीसी क्लॉथिंग टू cigarette birds and cotton birds. Everyone should contribute to the solution. For example, you can participate in cleanup operation, cut your own plastic consumptions, and of course, always pick up any garbage you find along your way. तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये औद्योगिकरणामुळे किंवा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जे काही प्लास्टिकचा आपण वापर करतो, मग ते शेवटी सिगारेटचे थोटके असतील, कापसाचे छोटे छोटे तुकडे असतील, कपड्यांचे तुकडे असतील, वेगवेगळ्या गाडींचे टायर्स असतील, या सर्व गोष्टी आपण समुद्रामध्ये न टाकता त्याचा व्यवस्थितपणे डिस्पोजल करायला हवं. त्यानंतरचं पॉइंट आहे 6, इन्क्रीज द फंड्स फॉर क्लीनअप. स्वच्छतेसाठी आपण निधी उभारला पाहिजे. टू सॉल्व द प्लास्टिक प्रॉब्लेम वी मस्ट इन्शुअर दॅट ॲक्शन and cleanup operations are undertaken in areas where the problem is the greatest. Much of the work, however, is hampered due to the lack of financial resources. By establishing a global ocean fund with waste management and cleanup of marine areas high on agenda, we will be one step closer towards the goal, a future without plastic and marine pollution on our ocean. इथे आपला 5वा प्रश्न संपतो. आता आपण 6व्या प्रश्नाकडे वळूया. 6वा प्रश्न आहे राईट शॉर्ट नोट्स म्हणजेच टिपा लिहा. त्यातील फर्स्ट आहे ए, ग्लास प्रोडक्शन. ग्लास प्रोडक्शन कशा पद्धतीने बनतं यावरती आपल्याला थोडक्यामध्ये माहिती लिहायची आहे आणि याचं उत्तर आहे द मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस ऑफ ग्लास कन्सिस्ट ऑफ 4 मेजर ऑपरेशन्स. ग्लास मॅन्युफॅक्चरिंग करताना त्याच्या 4 अशा मेजर ऑपरेशन्स असतात, प्रक्रिया असतात. फर्स्ट आहे मेल्टिंग, सेकंड शेपिंग, थर्ड ॲनेलिंग, फोर्थ फिनिशिंग. इच ऑपरेशन इज बीइंग डिस्कस्ड ब्रीफली ॲज फॉलोज. प्रत्येक ऑपरेशन म्हणजे प्रत्येक जी काही प्रक्रिया आहे ती कशा पद्धतीने होते ती आपण आता डिटेलमध्ये पाहूया. फर्स्ट आहे मेल्टिंग. The integrates called batch materials are mixed in a appropriate proportion and heated to fusion in furnace. For glass production, mixture of sand, silicon dioxide, lime and small quantity of magnesium oxide is added, and two most commonly used furnaces are
पॉट फर्नेस अँड टँक फर्नेस. तर या मेल्टिंग या प्रोसेसमध्ये बरेचसे जे काही बॅच मटेरियल्स असतात ते योग्य अशा प्रपोर्शनमध्ये मिक्स केले जातात आणि त्यांच्या फ्युजनला एका फर्नेसमध्ये त्याला हीट केलं जातं. मग ते मटेरियल्स मॅग्नेशियम ऑक्साईड असेल, लाईम असेल, तशाच पद्धतीने सँड आणि सिलिकॉन डायऑक्साईड असेल. मग ते महत्त्वाचे 2 फर्नेसमध्ये त्यांना हीट करण्याचं काम केलं जातं. मग ते महत्त्वाचे 2 फर्नेसेस कोणते कोणते आहेत? फर्स्ट आहे पॉट फर्नेस अँड सेकंड वन दॅट इज टँक फर्नेस. मग पॉट फर्नेसचं काय काम आहे? In this furnace, the charge is fused in fire clay pots. The pots may be opened or closed. These closed pots are used when the glass is to be protected from the products of combustion. तर या पॉट फर्नेसमध्ये कंबशन रिॲक्शन होऊ नये म्हणून त्या ग्लासला प्रोटेक्ट करण्याचं काम केलं जातं. सेकंड आहे टँक फर्नेस. इट कन्सिस्ट ऑफ लार्ज रेक्टँग्युलर टँक बिल्ट ऑफ fire clay blocks. The batch materials are fed into tank and producer glass is used as a fuel in the furnace. तर या टँक फर्नेसमध्ये रेक्टँग्युलर टँक असतात जे की फायर क्ले ब्लॉक्सनं बनवलेले असतात आणि त्याच्यामध्ये ते हीट केलेलं मटेरियल त्याच्यामध्ये टाकलं जातं आणि त्या फर्नेसमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गॅस तयार झालेले पाहायला भेटतात. थर्ड आहे शेपिंग. मग ग्लासला शेप दिला जातो. ही दुसरी प्रोसेस आहे. द प्लास्टिक ग्लास फॉर्म्ड इन द फर्नेस इज नेक्स्ट shaped or formed into desired article. It is accomplished by blowing from mouth or by means of machine. तर या प्रोसेसमध्ये आपल्याला हव्या त्या वस्तूचा आकार आपण त्या काचेला देऊ शकतो. त्यानंतर आहे annealing. It is a process of cooling slowly the newly shaped article. If they are cooled quickly, they become brittle on account of the high internal strain. Annealing allows the molecules to arrange themselves in such a way that there is no internal strain. Annealing या प्रोसेसमध्ये जे काही हीट केलेले ग्लास असतो किंवा आर्टिकल्स असतात त्या आर्टिकल्सला थंड करण्याचं काम आणि त्यांना पॅकेजिंग करण्याचं काम केले जातं. नेक्स्ट टिपा लिहा आपल्याला ऑप्टिक ग्लास बद्दल लिहायचे आहेत. ऑप्टिक ग्लास म्हणजे असे ग्लास की ज्यामधून आपल्याला पुढच्या गोष्टी समोरच्या गोष्टी या स्पष्टपणे दिसतील. ते ट्रान्सपरंट असतात. मग आपण त्यांच्याबद्दल आता टिपा लिहायला सुरुवात करूया. ऑप्टिक ग्लास इज हाय क्वालिटी होमोजिनियस कलर फ्री ग्लास as flint or crown glass having specified reflective properties used in lenses and other components of optical system. जे काही लेन्सेस असतात किंवा अदर ऑप्टिकल सिस्टीम्स असतात यांच्यामध्ये वापरण्यासाठी हा ऑप्टिक ग्लास वापरला जातो. ऑप्टिक ग्लास इज प्रोड्यूस्ड व्हेन वी मिक्स सँड, सोडा, लाइमस्टोन, बेरियम ऑक्साइड अँड बोरॉन. जेव्हा जेव्हा आपण सोडा, लाइमस्टोन, बेरियम ऑक्साइड आणि बोरॉन यांचे मिश्रण करतो तेव्हा हे ऑप्टिक ग्लास निर्माण होत असतात. These glasses are useful in the production of microscopic lenses, spectacles, lenses, etc. मग हे जे काही ऑप्टिक ग्लासेस असतात त्यांचा वापर मायक्रोस्कोप लेन्सेस तयार करण्यासाठी, स्पेक्टॅकल्स तयार करण्यासाठी वेगवेगळ्या लेन्सेस मध्ये वापरले जातात. लास्ट टिप आली आहे युजेस ऑफ प्लास्टिक. प्लास्टिकचे काय काय युजेस आहेत हे इथे आपल्याला लिहायचे आहेत. फर्स्ट यूज आहे melamine is used in domestically useful items like cup, saucers, plates, tray, spare parts of airplane, engine and sound insulating coverings etc. melamine नावाचा जो काही प्लास्टिकचा प्रकार आहे तो घरगुती वापरामध्ये वापरला जातो. सेकंड आहे पॉलियुरेथ्रीन. इट इज युज्ड इन सर्फिंग बोर्ड्स, स्मॉल बोर्ड्स, फर्निचर, सीट्स इन द व्हेकल्स. तर वाहनांमधले सीट्स बनवण्यासाठी तशाच पद्धतीने बोटींमध्ये, फर्निचरमध्ये हा प्लास्टिकचा प्रकार वापरला जातो. थर्ड आहे बकेलाइट. बकेलाइट इज यूज्ड फॉर मेकिंग कॅबिनेट्स ऑफ रेडिओ, टीव्ही, टेलिफोन्स, इलेक्ट्रिक स्विचेस, टॉयज, कव्हरिंग्स, ओव्हर हँडल्स ऑफ कुकर्स एक्सेट्रा. बकेलाइट हा प्लास्टिक टीव्हीचे बॉक्स बनवण्यासाठी, टेलिफोन बनवण्यासाठी, इलेक्ट्रिकल स्विचेस बनवण्यासाठी, वेगवेगळ्या खेळणी बनवण्यासाठी आणि तशाच पद्धतीने कुकरचे हँडल्स बनवण्यासाठी देखील वापरले जातात. फोर्थ आहे पॉलिस्टर. पॉलिस्टर इज युज्ड फॉर मेकिंग फायबर ग्लास, टोनर्स ऑफ लेझर, प्रिंटर्स,
टेक्सटाईल इंडस्ट्री एक्सेट्रा. टेक्सटाईल इंडस्ट्रीमध्ये हा पॉलिस्टर वापरला जातो. फिफ्थ आहे पॉलीप्रॉपिलीन. इट इज यूज्ड फॉर मेकिंग पार्ट्स ऑफ लाऊडस्पीकर्स अँड व्हेइकल्स, रोप्स, मॅट्रेसेस, लॅबोरेटरी अप्लायन्सेस एक्सेट्रा. जे काही लॅबोरेटरी अप्लायन्सेस असतात, प्रयोगशाळेतील विविध साधनं असतात, लाऊडस्पीकर्स असतात, वाहने असतात, दोरखंड असतात, यांच्यामध्ये हा पॉलीप्रॉपिलीन वापरला जातो. त्यानंतर पॉलिइथिलीन is used for making milk bags, packaging bags, flexible garden pipe etc. पॉलिथिन हा वेगवेगळ्या पद्धतीचे बॅग्स बनवण्यासाठी पॅकेजिंगमध्ये आणि गार्डनचे जे काही फ्लेक्सिबल पाईप्स असतात त्यांच्यामध्ये वापरले जातात. 7 आहे पॉलिस्टिरीन. इट इज युज्ड फॉर मेकिंग थर्मो इन्सुलेटिंग पार्ट्स ऑफ इलेक्ट्रिक अप्लायन्सेस लाईक रिफ्रिजरेटर, गिअर ऑफ मशीन्स, टॉयज, प्रोटेक्टिव्ह कव्हरिंग्स लाईक कव्हर्स ऑफ CD अँड DVD एक्सेट्रा. पॉलिस्टिरीन हा वेगवेगळ्या थर्मो इन्सुलेटिंग मध्ये वापरले जातात. मग त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सबस्टन्सेस आपण बनवू शकतो. लास्ट आहे पॉलिव्हिनिल क्लोराइड, जो की बॉटल्स, रेनकोट, पाइप्स, हँडबॅग, शूज, इलेक्ट्रिकल केबल, इन्सुलेशन, फर्निचर्स, रूफ्स आणि खेळणी बनवण्यासाठी वापरले जातात. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे आपला जो काही 17 चॅप्टरचा एक्सरसाइज होता तो संपतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि जर तुम्हाला या एक्सरसाइज बाबत काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट करून कळवा. तुमचे जे काही प्रॉब्लेम्स असतील ते निश्चितपणे सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला जाईल. पुढील चॅप्टरचे किंवा यापूर्वीचे चॅप्टरचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जावे लागेल. तिथे तुम्हाला 8th स्टँडर्ड सायन्स. थँक्स फॉर वॉचिंग व्हिडिओ. जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे अपडेट भेटतील. आणि शेअर करायला विसरू नका, कारण जशी तुम्हाला मदत झाली तशी इतरांना पण होऊ द्या. थँक्यू एव्हरीवन.